नमस्कार, मी नताशा चव्हाण. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राज्यभर युवासेनेतर्फे कार्यकर्त्यांनी थाळी वाजवून मोदी सरकारचा निषेध केला. स्वयंपाकाचा गॅस, पेट्रोल, डिझेलचे दर दररोज वाढत आहेत. इतर वस्तूंची महागाई मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणसाला जीवन जगणे कठीण झाले आहे. याचा निषेध म्हणून शिवसेनेच्या युवासेनेतर्फे राज्यात थाळी वाजवा आंदोलन करण्यात आले. करमाळ्यात देखील युवासेने तालुका समन्वयक शंभूराजे फरतडे, शहर प्रमुख विशाल गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली थाळी वाजवून केंद्र सरकारचे अभिनंदन आदिनाथ मुख्य चौकातील भारत पेट्रोल पंप येथे पार पडले. यावेळी बोलताना समन्वयक शंभूराजे फरतडे म्हणाले की मोदी सरकारने दिलेल्या कोणत्याही आश्वासनांची पूर्तता केली नाही. ही जी फसवणूक जनतेची झाली ती एक प्रकारे एप्रिल फूल आहे. महागाई वाढवून सामान्य कुटुंबाची चूल बंद पाडण्याचे पाप मोदी सरकारने केले आहे. असं म्हणत केंद्रात सत्तेत आलेल्या भारतीय जनता पार्टीकडून वारंवार महागाईचा या ठिकाणी भडीमार सुरू आहे. पेट्रोल असेल, खाद्यतेल असेल, डाळी असतील, या संपूर्ण या ठिकाणी प्रचंड महाग झालेल्या आहेत आणि वारंवार आपण त्यांच्या विरोधात आंदोलन करतोय. जनता आंदोलन करते, सर्वसामान्य लोक आंदोलन करतात, परंतु केंद्र सरकार कुठल्याही प्रकारची दखल घ्यायला तयार नाही. म्हणून आज एक उपासात्मक खुशिया थालिया बजाव आणि खुशिया म्हणावं असं करून केंद्र सरकारचा निषेध करण्याऐवजी खरं तर आज उपासात्मक आपण त्यांचं आज अभिनंदन करत आहोत. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आता जनाची नाही मनाची जरी थोडी तरी लाज केंद्र शासनाकडे असेल तर त्यांनी ही इंधन दरवाढ मागे घ्यावी, अन्यथा प्रत्येक महिन्याला लोक तुमचं अशा प्रकारचे उपासात्मक अभिनंदन करतील. कारण तुम्हाला आंदोलन करून तर कुठल्याही प्रकारचा फरक या ठिकाणी केंद्र सरकारला पडत नाही. उलट पाशवी बहुमताचा गैरवापर करून दररोज राज्यातील केंद्रातील राजकारण यांनी तुम्हाला सांगतो नाचवण्याचा प्रकार सुरू केला आहे. विरोधात बोलणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या असतील, आमदारांच्या, खासदारांच्या घरावर ईडीच्या रेड टाकायच्या आणि दडपशाहीचं राजकारण करायचं हा एक मी कार्यक्रम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने सुरू केला आहे. परंतु हे करत असताना कुठेतरी त्यांनी सर्वसामान्य जनतेला दिलेली आश्वासनं सुद्धा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. की सत्तेत येत असताना आपण ज्या पद्धतीने लोकांना आश्वासनं दिली की आम्ही खाद्यतेल स्वस्त करू, पेट्रोल स्वस्त करू, महागाई कमी करू, परंतु यापैकी कुठलंही एकही आश्वासन गेल्या 10 वर्षाच्या 8 वर्षाच्या कालावधीमध्ये या केंद्र सरकारनं केलेलं नाही. वरचीवर तुम्हाला सांगतो पेट्रोल असेल, डिझेल असेल, गॅस असतील, खाद्यतेल असतील, याच्या किमती वाढवण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. म्हणून त्यांचं आज आम्ही उपासात्मक अभिनंदन करत आहोत. आता तरी त्यांनी आपल्या मनाला लाजून ही चालू असलेली दरवाढ थांबवावी, अन्यथा युवा सेनेच्या वतीनं अशी अनेक आंदोलने यापुढे सुद्धा चालू राहतील असा इशारा देतो. यावेळी माजी शिवसेना शहर प्रमुख संजय शिलवंत, उपतालुका प्रमुख बंडू शिंदे, करण काळे, नागेश लोकरे आदी उपस्थित होते. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.